नमस्कार मित्रांनो, आज आपल्या घरी एक पपई होती आणि बऱ्यापैकी पिकून खराब झाली होती. मग विचार केला कोंबड्यांना आपल्या खायला देऊया. बऱ्यापैकी त्याच्यामध्ये व्हिटॅमिन सी, व्हिटॅमिन ए, पोटॅशियम वगैरे असतं, अँटीऑक्सिडंट असतात मित्रांनो. आणि हे खाल्ल्यामुळे कसं इंटरनल बॉडी क्लीन होण्याचं काम पपई करत असते. पचनसंस्था सुधारते मित्रांनो. परत आणखीन त्यांना ताकद वगैरे देण्याचं काम पपई करते. डोळ्यासाठी, हृदयासाठी आणि स्किनसाठी चांगली असते मित्रांनो. तर मग म्हणलं पक्ष्यांना आपल्या देऊन टाकूया, असंही ती खराब झालेली आहे. आणि त्यामध्ये हा कोंबडा इंटरेस्टिंग दाखवत होता पपईमध्ये थोडासा आणि त्याने खाल्लंही बऱ्यापैकी पपई खाल्ली मित्रांनो कोंबड्याने. तर ह्याचे इंटरनल ऑर्गन्स एकदम छानपैकी क्लीन होतील मित्रांनो. तर तुम्ही तुमच्या पक्ष्यांना पपई वगैरे खायला देता का? ते नक्की सांगा आणि गावठी दरबार टूला नक्की सबस्क्राईब करा. थँक